नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, केजीएल मॅथ आणि रिझनिंग अकॅडमी मध्ये आपले स्वागत आहे। आज आपण कोडिंग आणि डिकोडिंग सांकेतिक भाषा परीक्षणावर टाइप पाहणार आहोत। हा जो प्रश्न आहे एका विद्यार्थ्याने विचारलेला प्रश्न आहे। हा जो टाइप आहे याची अडचण वाटायला लागली म्हणून मी सांगत आहोत। मी याचा एक पुन्हा दुसरा व्हिडिओ टाकत आहोत, त्याच्यात डिटेल सांगणार आहोत। वेणी एका विशिष्ट सांकेतिक भाषेत वेणी हेनी स्टेनीचा अर्थ गेट आउट मा आणि स्टेनी शॉमी सेलचा अर्थ आउट ऑफ डेंजर असा होतो। तर त्या सांकेतिक भाषेत स्टेनी साठी कोणता शब्द वापरला जाईल? लक्ष द्या, वेणी हेनी स्टेनीचा अर्थ होतो गेट आउट मा, स्टेनी शॉमी सेलचा अर्थ होतो आउट ऑफ डेंजर। काही लोक नाही लावायचं, याले कॉमन एक नंबर द्यायचा, याले कॉमन 2 नंबर द्यायचा, बयासारखं 5 आहे का बा? या वेणी हेनी स्टेनी स्टेनी शॉमी सेल याच्यात कॉमन शब्द कोणता आहे? सामायिक म्हणतात, इंग्रजीत कॉमन म्हणते तर बा स्टेनी स्टेनी। तर दुसऱ्या याच्यात पाहणं गेट आउट मा आउट ऑफ डेंजर, या दोन वाक्यात कॉमन शब्द कोणता आहे? तर आउट आहे, आउट। अर्थ झाला स्टेनी साठी कोणता शब्द वापरला जाईल? तर आउट वापरला जाईल। आणि त्यानं प्रश्नही तोच विचारला का स्टेनी साठी कोणता शब्द वापरायचा? काही क्रॉस नाही चेक करायचं, उभं नाही आडवं नाही आगाऊ मगजमारी नाही करायचं, कॉमन पहा, कॉमन। आलं का लक्षात? हो, आवडला असेल तर आठवणीनं सबस्क्राइब करा, शेअर करा, लाईक करा, मित्रांना सांगा। सबस्क्राइब केलं असेल तर अजून एक काम आहे तुमच्या मागे। तुमच्या अडचणी जर मी सोडवत आहो तर माझी अडचण तुम्ही सोडवा। आपल्या मित्रांना, मुलगी असेल तर मैत्रिणींना आवर्जून सांगा, त्यांना सांगा अवश्य पहा आणि घंटी वाजवा। नमस्कार।